जर तुम्ही भिजवून पिळून घेतलेल्या सोयाबीनमध्ये काही मसाले घातले आणि त्याच्यामध्ये जर एक अंडं घातलं तर एक मस्त अशी रेसिपी तयार होईल, जी तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडेल. ही मस्त अशी रेसिपी कशी केली आहे ती बघूया. तर 2 कप सोयाबीन मी 1 तास पाण्यामध्ये भिजत ठेवले. नंतर त्यातलं सगळं पाणी काढून घेतलं. त्याच्यामध्ये मी 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घातली, अर्धा चमचा मीठ घातलं आणि 1 मोठा चमचा याच्यामध्ये दही घातलं. आणि नंतर मग याच्यामध्ये 1 मोठा चमचा मी आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. खूप मस्त अशी आपली रेसिपी इथं तयार होणार आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी चिकन 65चा जो मसाला मिळतो ना तो घातलेला आहे. नंतर धणा जिरा पावडर घातलेली आहे 1 चमचा. आणि नंतर मग थोडासा सोया सॉस, म्हणजे जवळजवळ 1 चमचा मी इथं सोया सॉस घातलेला आहे. थोडासा लिंबाचा रस पण घातलेला आहे. आणि नंतर मग याच्यामध्ये मी हे 1 अंडं घातलेलं आहे. आणि आता आपण हे सगळं छान असं एकत्र करून घेणार आहोत. मस्त अशी सोयाबीनची आपली रेसिपी तयार होणार आहे. पावसाळ्यासाठी तर खूप उत्तम अशी ही रेसिपी आहे. सोयाबीन पौष्टिक पण असतात, त्यामुळे नक्की ही रेसिपी करून बघा. तर हे मिश्रण जे आहे ते सगळं असं छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं सगळं सोयाबीनला सगळा मसाला मस्त असा लागलेला आहे. 15 मिनिटासाठी सोयाबीन हे असेच झाकून ठेवायचे. त्यापूर्वी मी त्याच्यामध्ये थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडा बारीक चिरलेला कढीपत्ता पण घातलेला आहे. नंतर मग याच्यामध्ये आपण हे काही पिठं घालणार आहोत. त्याच्यामध्ये 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर, 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 1 टेबलस्पून बेसन घातलेलं आहे. आणि आता पुन्हा हे सगळी जी पिठं आहेत ती ज्या सोयाबीनला आहेत त्या मसाल्याला सगळी छान अशी एकत्र करून घेतलेली आहेत. बघू शकता मस्त असं छान असं सगळं कोटिंग सोयाबीनला लागलेलं आहे. आता हे झाकून ठेवूया 10 मिनिटासाठी. आणि नंतर मग 10 मिनिटानंतर बघू शकता हे सगळे पिठं छान लागलेली आहे. सोयाबीन जो आहे तो मस्त असा मॅरिनेट झालेला आहे. इकडे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅसची फ्लेम स्लो किंवा मीडियम टू स्लो ठेवायची. आणि नंतर मग हे एक सोयाबीन आहे ते तेलामध्ये सोडायचे आहेत. पहिलं तेल मात्र चांगलं तापून घ्यायचं. नंतर स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला हे सगळे सोयाबीन आहेत ते मस्त असे खरपूस होईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. खूप चवदार लागतात हे सोयाबीन. नक्की करून बघा तुम्ही. हे खूप चविष्ट लागतात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी सोयाबीनची मस्त अशी डिश आहे. तर बघू शकता छान असे दोन्ही बाजूने मी व्यवस्थित असे हे छान असे तळून घेतलेले आहेत. झटपट होणारी रेसिपी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही. तर नक्की अशी ही जी सोयाबीनची रेसिपी आहे ती करून बघा. तर मी ही जी केली आहे ती आहे म्हणजे सोयाबीन 65 ही रेसिपी मी केलेली आहे. बघू शकता किती छान असे सोयाबीन आपल्या इथं झालेले आहे. तर पावसाळ्यासाठी मस्त अशी रेसिपी आहे ही, खूप छान लागते. बघू शकता छान सगळे सोयाबीन मी इथं तळून घेतलेले आहेत. आणि मस्त चटपटीत असे हे सोयाबीन 65ची रेसिपी आपली तयार झालेली आहे. खायला तर खूप अप्रतिम लागतात. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही हे कॅरी करू शकता. तर बघू शकता मस्त असा सोयाबीन पण आतमधनं व्यवस्थित छान असा शिजलेला आहे, आपण भिजवलेला वापरल्यामुळे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. थँक्यू.